नमस्कार, मी आहे आर्यन बेरेवार. नमस्कार, मी आहे आदित्य सुराणा आणि तुम्ही बघत आहात पॉलिवेअर. नो युअर कॉर्पोरेटर, ओळख आपल्या नगरसेवकाची. हा पॉलिवेअरचा पहिला प्रोजेक्ट आहे आणि याबाबत आपण बाणेर बालेवाडी प्रभाग नगरसेविका श्रीमती माननीय स्वप्नाली सायकर यांची मुलाखत घ्यायला आलो आहोत. नमस्कार. नमस्कार. आपण या क्षेत्रात कशा आल्यात व त्याबद्दल आपली काय प्रेरणा होती? तर या क्षेत्राशी कधी संबंध नव्हता. माझं माहेर पूर्ण या गोष्टीपासून आलिप्त आहे. पण जेव्हा मी लग्न होऊन बाणेरमध्ये आले सायकर कुटुंबात, तर त्यांचा म्हणजे माझे मिस्टर हे पूर्वीपासून BJPचं कार्यकर्ता म्हणून करत होते. नंतर माझं लग्न झाल्यानंतर एक सामाजिक क्षेत्रातून त्यांच्याबरोबर काम करता मी एक पडद्यामागे म्हणा किंवा त्यांच्या मागे ते कार्यकर्ता म्हणून करतच होते. यानंतर मला यावर्षी संधी मिळाली आणि मी राजकारणात पाऊल टाकले पुढे. मी फेब्रुवारीमध्ये नगरसेविका म्हणून निवडून आले. तर आत्तापर्यंत तुमचा नगरसेविका म्हणजे अनुभव कसा होता? लोकांनी वगैरे तुम्हाला असं सपोर्ट केला? खूप लोकांनी सपोर्ट केला आणि त्यातनं एक नंतर आनंदही मिळत गेला. सपोर्ट मिळाला. चांगल्या वाईट दोन्ही गोष्टी मिळत असतात आपल्याला. वाईट सोडून त्याचा एक आपण अनुभव दोन्ही गोष्टींचा आला तरी त्यातून काय घ्यायचं आणि काय सोडायचं हे आपण ठरवायचं. अनुभव तर दोन्ही आले पाहिजे. वाईटमधनं आपण शिकत जातो. ह्या प्रभागात महिलांचे काही विशेष प्रश्न आहेत, त्याबद्दल आपण काय नियोजन केलं? सध्या तरी एक महिलांचा मोठा प्रश्न आहे की स्वच्छतागृह म्हणजे आत्तापर्यंत की जे बाणेर बालेवाडीपासून तर शिवाजीनगरपर्यंत एकही स्वच्छतागृह नाही आहे. तर मी स्वतः बजेटमध्ये आता त्याविषयी टाकलेले आणि ते पासही झाले. तर आपल्याला फक्त जागा मिळण्याचा अवकाश आहे. जागा मिळाली की आपण एक स्वच्छतागृह चालू करणार. त्यानंतर एक लाईट हाऊस चालू करायचे आपलं म्हणजे एक इच्छा आहे. तर त्यावर एक आता माझं प्रोजेक्ट म्हणजे चालू आहे की त्यासाठी काय काय आवश्यक आहे अशा गोष्टी म्हणजे बोलून लाईट हाऊस म्हणजे आपण म्हटल्यावर लगेच चालू नाही होणार. पण एक मला चालू करायचं आहे ते की त्यामुळे महिला किंवा ज्यांचे अर्धवट शिक्षण झालेलं असतं तर त्यांना व्यावसायिक मार्गदर्शन कसं मिळेल ते हे लाईट हाऊसमधनं आपण त्यांना देऊ शकतो. आणि बाकीचे जे बचत गट वगैरे जे असतात त्यानुसार जर कोर्स म्हणजे जे उपलब्ध होतील ते पण त्या बचत गटांना उपलब्ध करून द्यायचं. प्लस त्यांना त्यासाठी आपण लोनची वगैरे व्यवस्था करू की जशा सरकारच्या मुद्रा योजना आहे तर ही योजना म्हणजे 50,000पर्यंत तुम्हाला लोन मिळू शकतं. आणि त्यासाठी जे कागदपत्र आहेत ती एकदम नाममात्र आहेत की खूप बँकांमध्ये कागदपत्र आवश्यक असतात. तर तसे न हे करता थोडंसं आधार कार्ड वगैरे असं देऊन आपण 50,000पर्यंत मुद्रा लोन त्यांना देऊ शकतो. देशभरात असलेला आता स्मार्ट सिटी प्रोजेक्ट चालू आहे व त्यातही पुणे शहरात आणि पुणे शहरात बाणेर बालेवाडी हा विभाग निवडून आला आहे. त्याबाबत काय नियोजन केलं आहे? स्मार्ट सिटी हे तर खरंच म्हणजे छानच गोष्ट आहे आणि त्यात आपला बाणेर बालेवाडीचा बघा पायलट प्रोजेक्ट म्हणून निवडला. तर त्या म्हणजे ते एक आपलं बाणेर बालेवाडी विकसित कसं होईल या दृष्टीने छानच आहे. आणि आनंद आहे की आपली ही गोष्ट म्हणजे पुण्यामध्ये बाणेर बालेवाडी प्रथम चालू होती. कारण यामुळे होणार आहेत ते सगळ्या गोष्टी ह्या चांगल्याच होणार आहेत. आता गावात बघितलं तर जे ग्रामसभे असतात त्यांची मीटिंग वगैरे होते तर त्याच्यामध्ये लोकांचे जे समस्या असतात ते कळतात. तसंच शहरात वॉर्ड सभेची खूप मोठी एक महत्त्वपूर्ण भूमिका आहे. तर मग त्याच्यासाठी आपले काय उपक्रम आहेत आणि आपले काय नियोजन आहेत? आताच आपले जे प्रभाग 9 आणि 10 या प्रभाग समितीचे अध्यक्ष निवडले गेले आणि आपली ते एक म्हणजे निवडल्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्यांनी लगेच मीटिंग बोलवली होती सगळ्या नगरसेवकांची. कारण त्यानंतर 2 दिवसांनी लगेच पालखीचा सोहळा होता. तर मग अशा मीटिंग घेऊन म्हणजे तातडीची जी आवश्यकता आहे त्या लगेच त्या मीटिंगमध्ये बोलून त्याच्यावर उपाययोजना करून अधिकाऱ्यांना त्याविषयी सूचना देऊन आपण त्या म्हणजे ते कसं नियोजन होत जाईल आणि व्यवस्थित पार पडल्या पाहिजे अशा गोष्टी पाहतो. वार्डस्तरीय जे अध्यक्ष आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली आपण अधिकाऱ्यांना बोलून म्हणजे पालखीचंच नाही आता यापुढेही ज्या काही गोष्टी असणार महिन्याला त्या मीटिंग होणार. प्लस आपण जे तुम्ही म्हणजे सोसायट्या वगैरे आहेत तर त्यांच्याही मीटिंग घेऊन की त्या ठिकाणी काय समस्या आहेत त्यांना या पण आपण घेतो आणि त्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवायचं कामही करतो. आणि त्या झाल्या की नाही हेही आपणच पाहतो. आपल्या बाणेर बालेवाडी विभागात भरपूर चौकं आहेत, तिकडे खूप ट्रॅफिक वगैरे होतो, मग लोकांना फार त्रास होतो. याबाबत आपले काय नियोजन आहे? काय केलं पाहिजे? तसं पाहिलं सॅपलिंग किंवा ऑर्किड या स्कूलमध्ये
जेव्हा त्या स्कूल सुटतात त्यावेळेस होतं ट्रॅफिक जॅम सिग्नल कॉर्नरला वगैरे. तर आपण त्या शाळेंना तशा सूचना केल्या की तुम्ही जे क्लास सोडता ते त्यांच्यामध्ये गॅप ठेवा, की फर्स्टचा सेकंडचा जेव्हा तुम्ही सोडता त्यात एक 10 ते 15 मिनिटाचा गॅप ठेवा, जेणेकरून जे पालक येतात त्यांच्या गाड्या वगैरे की त्यामुळेच ट्रॅफिक जॅम या भागात होते. तर मग ते त्यांना एक 15-15 मिनिटाचा एक अंतर ठेवून गॅप ठेवून त्या सोडायला सांगितल्या की जेणेकरून ट्रॅफिक होणार नाही. कारण आता त्या शाळेंनाही त्या आपण त्या सूचना दिलेल्या आहेत की जेणेकरून त्या ट्रॅफिकमध्ये कमी होईल ते. आपल्या या बाणेर बालेवाडी प्रभागात पाण्याची काही समस्या आहेत का? म्हणजे जर का असतील तर लोकांना सगळ्यांना नियमित पाणी कसं पोहोचवता येईल याबद्दल आपले काय योजना आहेत? तर सध्या तर 24/7 योजना चालू करायचं आपलं चालूच आहे. पण आम्ही निवडून आल्यानंतर 1-2 टाक्या आपण पाण्याच्या चालू केलेल्या आहेत. एक तुकई टेकडी तिच्या बॅक साईडला आहे, दुसरी सूसचा जो डोंगर आहे त्यावरती ते. तर आता बऱ्यापैकी पाण्याचं समस्या सुटलेली आहे. म्हणजे यावर्षी पाण्याची एवढी काही अशी ओरड आलेली नाही किंवा त्रास झालेला नाही. एक रिपोर्ट बघितली होती या प्रभागाच्या स्टॅटिस्टिक्सवरती. तर या प्रभागामध्ये जितके पण लोक राहतात त्यांना कमीत कमी एक दिवशी 1.65 लाख लिटर हे पाणी लागतं, पण फक्त त्यांना 64,000 लिटर्स पोहोचवल्या जातं. तर हे थोडे म्हणतात की पाऊस वगैरे नाही पडला आहे, थोडे म्हणतात की ही जी कॉर्पोरेशन आहे तीच लोकांना पाणी नाही देत. तर आहे का याच्यामध्ये? कॉर्पोरेशनचा काही प्रश्न नाही. आणि यावर्षी धरणातही पाणी होतं हे तुम्हाला माहिती असेल की पाण्याचं धरणात पाणी नाही आहे असं कुठेही ऐकण्यात आलं नसेल तुमच्या. आणि या 2 टाक्या चालू झाल्यामुळे बऱ्यापैकी पाणी जात आहे. तसं सर मग रेन वॉटर हार्वेस्टिंगचं काही जे प्रोजेक्ट करणार सर आहे योजना काही? रेन हार्वेस्टिंगचं आहे. एक तर तो खूप छान प्रोजेक्ट आहे आणि प्रत्येक सोसायटीमध्ये तो राबवला जावा. आत्ता जे नवीन बांधकाम आहेत त्यांना कंपल्सरी रेन हार्वेस्टिंग हा प्रकल्प केलाच पाहिजे असं हे सक्तीच आहे. नाही ते आहेच, करणारे असं नाही, ते आहे. फक्त नागरिकांनी याच्यात ज्यावेळेस तुम्ही फ्लॅट घेता त्यावेळेस तुम्ही स्वतःही काही गोष्टींची खबरदारी म्हणजे ठेवली पाहिजे की यामध्ये आहे का, हे प्रोजेक्ट राबवले का. तुम्हाला जेव्हा ते बांधकामाचं जेव्हा दिलं जातं त्यावेळेस त्यामध्ये ते लिहिलेलं असतं की रेन हार्वेस्टिंग हे तुमच्या सोसायटीला कंपल्सरी आहे आणि ते तुम्ही चेक करून घेतलं पाहिजे ना. मग नंतर ते कसं त्याचा वापर वगैरे ते होऊन जातं. 10 वर्ष अगोदर बघितलं तर बाणेर बालेवाडी हा परिसर ती खूप शेती होती आणि एकदम हरियाली होती. आता 10 वर्षानंतर बघितलं तर मोठे मोठे कंपनी आले, त्यांनी बिल्डिंग उभे केले. तर याच्यामुळे ज्येष्ठ नागरिक जे आहेत, छोटे मुलांचं उद्यान व खेळाचे मैदान याची जागा खूप कमी झाली आहे. त्याच्यासाठी आपण काय करणार? आता तुम्ही स्मार्ट सिटीचं बोलले तर त्या अंतर्गत आपल्या शेजारी 2 गार्डन झाले, तुम्ही पाहिलेत का? हो. 2 गार्डन झालेत आणि प्लस जे अमेनिटी स्पेस आहेत तर त्या ठिकाणी पण आपण नाना-नानी पार्क वगैरे करणार आहोत. धन्यवाद. आपला वेळ दिला आणि आम्ही आशा करतो की तुम्ही आणि पॉलिवेअर लोकांची सेवा करता. नक्कीच.